अरे बटनाला आताच नाही लावलं होतं, बटन बटन काय बटन बटन सध्या अजित दादांच्या रडारवर जितके विरोधक नसतील त्याच्यापेक्षा जास्त माईकवाले आहेत. अजित दादांचा स्पष्ट वक्तेपणा महाराष्ट्राला नवा नाहीये. कार्यकर्त्यांना फैलावर आणि विरोधकांना शिंगावर घेणाऱ्या दादांच्या रडारवर सध्या सभांमधले माईकवाले आहेत. पहिल्यांदा सभा घ्यायला लागलं काय? तुझं मशीन नाही धड, तुझं मशीन नाही धड. कॉफी बिल देतो, कॉफी बिल देतो. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या अजित पवारांनी सभांचा सपाटा लावलाय. आपापल्या उमेदवाराच्या मतदारसंघात अजित पवारांच्या सभा गाजतायत. या सभांमधून अजित पवार विरोधकांवर चांगलीच सडकून टीका करतायत. पण अजितदादा आणि सभा ऐकायला आलेल्या श्रोत्यांमध्ये या माईकवाल्यांनी बऱ्याचदा अडथळा निर्माण केल्याचं पाहायला मिळालं. आवाजाचा व्यत्यय आल्यावर अजितदादा माईकवाल्यांचीही चांगलीच खरडपट्टी काढतायत. मी कुठेही, अरे बटनाला आताच नाही लावलं होतं, बटन बटन काय बटन बटन काय. पहिल्यांदा सभा घ्यायला लागलं काय? तुझं मशीन नाही धड आणि माझ्या नावाने पावती पाड. म्हणजे ती गोरगिणीची पावती माझ्या नावाने पाडतोय, तू तुझी पावती पाड. मी बिल देतो पण घाबरू नको, याचं काहीतरी करू नको. मित्रांनो, त्यामध्ये आम्ही अजित दादा कधी माईकवाल्याला बिल मिळालं नाही का म्हणून चौकशी करतायत. तर कधी माईकवाल्यांवर चांगलेच ओरडतायत. अरे बटनाला आताच नाही लावलं होतं, बटन बटन काय बटन बटन काय. पहिल्यांदा सभा घ्यायला लागलं काय? लोकसभा निवडणुकांपर्यंत अजित दादा विरोधकांवर काय हल्ला बोल करणार याकडे विरोधकांचं लक्ष लागलंय. पण आता अजित दादा माईकवाल्यांना काय बोलणार आणि अजून किती ठिकाणी अजित पवारांचे माईक बंद पडणार हे पाहणंही महत्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, सॅम टीव्ही न्यूज, मुंबई. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता सॅम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.